ट्रॅफिकची समस्या असो वा खराब रस्ते, महागाईचा प्रश्न असो वा पाण्याचा प्रश्न असो, टीव्हीवरचे तेच तेच वाद आणि नेत्यांची भाषणे ऐकून कंटाळा आलाय का? बंद स्टुडिओतली चर्चा आता बस. आम्ही येतो थेट तुमच्या गल्लीत, तुमच्या चौकात, तुमच्या कट्ट्यावर, जिथं माईक आमचा असेल पण आवाज फक्त आणि फक्त तुमचाच. तुमच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आम्ही घेऊन येतोय नवीन मालिका जनता काय म्हणता.